घरचा जेवण या यूट्यूब चॅनल वरती तुम्हाला सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आजची रेसिपी तुम्हाला दाखवायला माझी पुतणी आलेली आहे सिद्धी. तिला जेवणाची फार आवड आहे म्हणून मला म्हणली आजची रेसिपी मी करून दाखवणार आहे. कारण माझ्या मुलगीचा बर्थडे आहे तर ती बोलली मी रेसिपी करून दाखवणार आहे. तर ती काय करणार आहे ते आता आपण तिला विचारूया. मी आज तुम्हाला दोन रेसिपी करून दाखवणार आहे. चला आता आपण जाऊन घेऊया. आता मी तुम्हाला केक बनवण्यासाठी साहित्य दाखवते. केक बनवण्यासाठी मी हायड अँड सिकचं बिस्किट घेतलेलं आहे. ऑलरेडी मी दोन घेतलेले आहे. दूध घेतलं आहे एक वाटी, शुगर सिरप घेतलं आहे आणि इनो घेतलं आहे. आता मी या बिस्किटांची पावडर करून घेते. या बघूया कसं करायचं. आता या बिस्किटाचे बारीक तुकडे करून मिक्सरला पावडर बनवून घ्यायची आहे. आता मिक्सरला मी पावडर बनवून घेते. आता हे मिक्स करून मी घेतलेले आहे बारीक करून बिस्किटं. आता आपण हे मिश्रण करूया बिस्किटाचं. आता मी यामध्ये हळूहळू दूध ओतून घेते. आता दूध घालून झाल्यानंतर चांगले रुईच्या साह्याने मस्त असं फेटवून घ्यायचं आहे. दूध पण जास्त एकत्र घालू नये नाहीतर ते मिश्रण पातळ होऊन जाईल. आता मी एक चमचा इनो पावडर घालून घेते. मग केक छान फुलून येतो. आता मी मिक्स करून घेते मिश्रण. बघून घ्या मिश्रण एकदम छान झाले आहे. जास्त पातळ पण नाही आणि जास्त घट्ट पण नाही. आता मी एक भांडं घेते ज्यात मी केक बनवून घेणार आहे. आता ह्याला मी चारी बाजूनी तेल लावून घेते. याऐवजी तुम्ही बटर पेपर किंवा मैदा पण लावू शकता. आता मी एक भांडं घेतलं आहे त्यात मी केक बनवून घेणार आहे आणि मी ते भांडं 10 मिनिटांसाठी प्रीहीट करून घेणार आहे. गॅस स्लो फ्लेमवर ठेवून द्यायचं आहे. आता केकसाठी बनवलेलं मिश्रण भांड्यात ओतून घेते. आता मी हा केक ठेवत आहे कुक करण्यासाठी. ह्याच्यामध्ये आपण हे 5-10 मिनिटं गरम करून घेतलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये आपण ठेवणार आहोत आणि स्लो फ्लेमवर कुक करायचं आहे. आता मी 40-45 मिनिटं गॅस स्लो फ्लेमवर ठेवून देते. आता आपण भेटूया 40-45 मिनिटांनंतर. आणि जर तुम्ही कुकरमध्ये कुक करत असाल केक तर तुम्ही वरची सिटी ती काढून घ्यायची आहे. आपली 45 मिनिटं आता झालेली आहे. बघूया आता केक शिजला आहे का तो. हा प्रॉपर शिजला आहे हा केक. मी आता ह्याला काढून थंड करायला ठेवते. आता केक थंड झालेला आहे. आता मी ह्याला 2 भागमध्ये कट करून घेते म्हणजे 2 स्लाइसमध्ये. तुम्ही ह्याला सुरीच्या साह्याने पण कापू शकता पण मी ह्याला दोरीच्या साह्याने कापून घेते. मी केकच्या खालच्या बाजूला व्हिपक्रीम लावून घेते. हळूहळू ह्याला चांगली हळूहळू चांगली लावून घ्यायची आहे. आता मी स्ट्रॉबेरीचे बारीक तुकडे करून कॅडबरी चांगली खिसून घेते. आता अलगद केकची दुसरी स्लाइड काढून ठेवायची आहे वरती. त्याच्यावर शुगर सिरप लावायचं आहे आणि उरलेली क्रीम पण मी वरती लावून घेते सगळ्या बाजूंनी. आता या डिझाईनसाठी मी चॉको सिरप घालते. मग छान लागतो केक खायला. वा मस्त दिसते डिझाईन. आता अख्खे स्ट्रॉबेरी चेरी लावून घेते मी आणि क्रीम पण. वरून मी अजून कॅडबेरी किसून छान डिझाईन करून घेते.
बघा आपला हाइड एंड सीक बिस्किटापासून बनवलेला केक एकदम तयार आहे आणि आता आपण त्याला फ्रीज मध्ये थंड करण्यासाठी ठेवून देतोय। आता आपला केक बनवून पूर्ण रेडी आहे। आता आपण चीज सँडविच बनवणार आहोत, ते पण पटकन 5 मिनिटात होईल। त्याच्यात फक्त कांदा आणि टोमॅटो यूज करायचा आहे, बस बाकी काहीच नाही। एकदम चीजी सँडविच भेटेल तुम्हाला। तुम्हाला आता मी साहित्य दाखवते, या बघा। कांदा टोमॅटोचे स्लाइस घेतलेत कापून, ह्याच्यावर ब्रेड घेतलेले आहेत, ऑर्गेनो घेतला आहे, चाट मसाला घेतला आहे आणि मीठ घेतले आणि या चीजचा स्लाइस घेतलेत आपण। मी आता हा पॅन गरम करत ठेवला आहे। हा गरम झाला की मी ह्याच्यावर बटर लावणार आहे। तवा गरम झालेला आहे, तर आता आपण गॅस लो फ्लेमवर करायचा आहे। त्याच्यात आपण आता बटर टाकून घेऊया। आता आपण बटर टाकलेलं आहे सहीकडे, तर आपण आता ठेवायचं आहे ब्रेड। ठेवायचं आहे आता ब्रेड ठेवून घ्यायचं आहे, तर त्यासाठी आणि आपण ओनियन पण आहे ना, तो पण टाकून घ्यायचा, कारण का ते थोडासा शिजायला, कारण का कच्चा कच्चा चांगला नाही लागत। कांदा आणि टोमॅटो पण शिजवून घ्यायचं आहे। थोडा फक्त शिजला पाहिजे, जास्त पण नाही। आता एक ब्रेड पलटी मारून घ्यायचं आहे एकदा, आणि एकदा कांदा टोमॅटो पण पलटी मारून घ्यायचं आहे। कांदा टोमॅटो पण थोडा थोडा शिजला पाहिजे, कच्चा खायला चांगला नाही लागत। त्यामुळे मी एका ब्रेडवर चीजची स्लाइस ठेवते आहे, त्याच्यावर आपण ओनियन ठेवणार आहे, टोमॅटो ठेवायचं आहे आणि ओनियन आणि टोमॅटो नीट ठेवून घ्यायचं आहे दोन्ही ब्रेडवर। तर आपण दुसरी चीजची स्लाइस ठेवायची आहे। मीठ घालायचं आहे, चाट मसाला घालायचा आणि ऑर्गॅनो पावडर टाकायची, असेल तर टाका, नाही तर तुम्ही स्किप पण करू शकता। त्यावर आपण दुसरा ब्रेड घेतलेला तो ठेवून घ्यायचा आहे आणि चांगलासा मस्तपैकी फ्राय करून घ्यायचा आहे। आतमधला चीज जे मेल्ट व्हायला पाहिजे जरा तरी, प्लस ह्याच्यावर बटर लावायचं आहे आणि बटर सगळीकडे पसरवायचं आहे आणि एका बाजूला आता उलटी करून घ्यायची, दुसरी बाजू पलटायची आहे। मग कसा क्रिस्पी आणि क्रंची झाला आहे ब्रेड आपला। चारही बाजूनी कांदा टोमॅटो शिजला पाहिजे आणि आतमधला जे चीज आहे ते जरा मेल्ट व्हायला पाहिजे, म्हणजे खाताना आपल्याला मस्त लागतं ते। आता छान झालेला आहे हा, मी आता ह्याला काढून घेते। आता मी सेम अशाच प्रकारे अजून एक करून घेते। आता आपला हा ब्रेड सँडविच पूर्ण रेडी आहे। आता मी तुम्हाला कट करून दाखवते आतमधनं कसा दिसतोय तो। आता मी कट करून दाखवते तुम्हाला कसा दिसतोय तो। एकदम अलगद कापायचं आहे, बरोबर येणार आहे तुमचा पण। बघा किती चीजी दिसतोय हा सँडविच, खाताना पण खूप मस्त लागणार आहे आणि खूप सोपा पण आहे। कॉलेज गर्लसाठी पण एकदम इझी आहे, ज्यांना जे लोक घाईत असतात सकाळी, पटकन आणि 5 मिनिटात होऊ शकणारा सँडविच आहे हा। संध्याकाळी 6 वाजता येतात, ते पाहायला विसरू नका। धन्यवाद।